फातिमा इंटरनेशनल स्कूल अवर फेथ टू क्रिएट नेशन। कहते हैं स्कूल्स आर द सेंटर्स ऑफ मॉडिफिकेशन ऑफ बिहेवियर टू क्रिएट नेशन टू अचीव द ड्रीम्स ऑफ स्टूडेंट्स। फातिमा इंटरनेशनल स्कूल, जहां आपके बच्चों के ख्वाबों की उड़ान को पंख मिलेंगे, एम्स के जरिए फ्यूचर के लिए तैयार किया जाएगा। तो देर किस बात की, एडमिशन्स आर ओपन। प्लीज कॉन्टैक्ट फातिमा इंटरनेशनल स्कूल, आसार गली, रोशन दरवाजा रोड, विजयपुर, या कॉन्टैक्ट करें 9148904786। स्वागत है आपका यश न्यूज कर्नाटक एक्सप्रेस में, मैं आपके साथ सुफियान। बीजापुर से माइनॉरिटी एमएलसी बनाने की उठी मांग। बीजापुर जिला कांग्रेस ऑफिस में माइनॉरिटी अध्यक्ष शब्बीर जागीरदार के नेतृत्व में एक सभा का आयोजन करके इस मर्तबा होने वाले विधान परिषद चुनाव के चलते बीजापुर जिले से एक मुस्लिम उम्मीदवार को महत्व देने के लिए एक ठराव पास किया गया, जिसमें कहा गया है कि इस मर्तबा जिले में कांग्रेस की बड़ी जीत के लिए मुस्लिम समुदाय का महत्वपूर्ण योगदान रहा है, जिसके चलते सभी नेताओं को ज़्यादा ध्यान देने का आग्रह किया गया। इस मौके पर कांग्रेस नेता अब्दुल हमीद मुशरिफ, मोहम्मद रफीक टपाल, आज़ाद पटेल, एसएम पाटिल गनियार, चांद साहब गडेगलाव, जमीर बख्शी, एमसी मुल्ला, फयाज कलादगी, अनवर जमादार, इलियास सिद्दीकी के अलावा और भी कई नेता और कार्यकर्ता मौजूद थे। हमेशा कांग्रेस पार्टी का साथ दी और हमारी ताकत को हमें दे गई, लेकिन हमारी बदनसीबी है कि हमें यहाँ पर जीत दे, दो बार हमने टिकट दिए, हम उसका पार्टी का शुक्रिया अदा करते हैं टिकट देने वास्ते, और आइंदा भी इंशाल्लाह ये हमारे मुस्लिम वोटरों का उनके ऊपर एक ये है, विदाउट मुस्लिम वोट के बगैर कभी वो जीत नहीं सकते, लेकिन ये मुसलमानों को समझ गए भी एक हो गए। इस बार मोदी को हटाने के इस बार भी एक आप सात मुसलमान इसमें साथियों का तो बहुत बड़ा हाथ है, कोई मुसलमान पैसों के लालच में कोई आवाज इससे पहले भी होना चाहिए था, नहीं हो रही। इंशाल्लाह इसके बाद हर
ಕೊಡಲೇಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ರೆಸ್ಪ್ಯೂಟು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಆನಂದ ಇವತ್ತಿನ ಸಭೆ ಕರೆದು ಒಂದು ಒಕ್ಕೂರಿನಲ್ಲಿ ಅಂತ ಯಾರಿಗೆ ಕೂಡ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದಾಗಿ ನೀರು ತಗೊಂಡು ಹೋಗಿ ಬಿಡೋದು ಅಂತೇಳಿ ಒಂದು ನಿರ್ಣಯ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೆ. ಭಾಳ ಸಂತೋಷದ ವಿಷಯ. ನಂದೊಂದು ಅಭಿಪ್ರಾಯ ಏನಂದ್ರೆ ನಾವು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವ್ರಿಗೆ ಡಿಕ್ಕಿ ಅವ್ರಿಗೆ ಆಮೇಲೆ ಅದಕ್ಕೆ ಭಾಳ ದೊಡ್ಡ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ. ಮೊದಲು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಮಿನಿಸ್ಟರ್ಗಳಿಗೆ ಎಮ್ ಎಲ್ ಎಗಳಿಗೆ ಭಾಳ ಮಹತ್ವದ ಕೆಲಸ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಕಲ್ಪನೆ ಇಲ್ಲ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಮುಸ್ಲಿಂ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಮುಸ್ಲಿಂ ಮತದಾರ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರ ನಾವು ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಏನಾದರೂ ಒಂದು ವಿಚಾರ ಮಾಡಬೇಕು, ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಏನರೇ ಅವ್ರಿಗೊಂದು ಏನರೇ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಬೇಕು ಕಲ್ಪನೆ ಇಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಚುನಾವಣಾ ಬಂದ ಕೂಡಲೇ ನಮಗೆ ಮಾಡ್ಕೊಡ್ತಾರೆ. ಏನಾಗಿದೆ ಅಂದ್ರೆ ದೇಶದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇವತ್ತು ವಿದ್ಯಾಪುರ ದೇಶದಿಂದ ಗ್ರಾಮೀಣ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿಗೆ ನಾವು ಅನಿವಾರ್ಯ ಇಲ್ಲ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ನಮಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅನಿವಾರ್ಯ ಅಂತ ನಾವು ಮುಖ ಹಾಕಲಿಕ್ಕೆ ಅನಿವಾರ್ಯ ಹಾಕಿ ಹಾಕ್ತಾರೆ ಗೊತ್ತದವ್ರಿಗೆ. ನಾವು ಅವ್ರು ಬೇಡ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಮುಖ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಹಾಕ್ಬೇಕು. ಇಡೀ ರಾಜ್ಯದೇ ನಿಲ್ಲಿತನ ಹಳ್ಳಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿತನ ದಿಲ್ಲಿಯಿಂದ ಹಳ್ಳಿತನ ನಾವು ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಹಾಕ್ಬೇಕು. ನಮಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅನಿವಾರ್ಯ ಆದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಅನಿವಾರ್ಯ ಇಲ್ಲ. ಆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಹಿಂಗೇನಾದ್ರು ಒಂದು ಸಂಘಟನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಒಂದು ವಿಚಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ನಾವು ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ನಮಗೂ ಪಾಲ್ಪಡಿ. ಕೇವಲ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೊಂದು ನೀವು ಅಧಿಕಾರ ನಡೆಸ್ತೀರಿ, ಅದರಲ್ಲೊಂದು ಚೂರ್ ಪಾಲ 1% 10% ಪಾಲ್ಪಡಿ. ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ಅವಕಾಶ ಕೊಡಿ. ಬರೀ ಎಮ್ ಎಲ್ ಸಿ ಅವ್ರು ಒಂದೇ ಇಲ್ಲ, ಯಾವುದೇ ಇದಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಇಲ್ಲ. ಬ್ಯಾನರ್ ಕಟ್ಟೋರು ನಾವು, ಕಸ ಹೊಡೆಯೋರು ನಾವು, ಅವ್ರಿಗೆ ತಂದು ಕುಡಿಸೋರು ನಾವು, ಸ್ವಾಗತ ಮಾಡೋರು ನಾವು, ಕಳಿಸೋರು ನಾವು, ಎಲ್ಲಕ್ಕೂ ನಾವು. ಆದ್ರೆ ಅವು ಅವ್ರೆಲ್ಲ ಮುಗಿಬೇಕು. 65 ವರ್ಷ ಮುಗಿತದೆ. ಮತ್ತೆ ನಾವು ಬೆಂಡ ಹಾಕ್ಬೇಕು, ನಾವು ಆರಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕು, ಮತ್ತೆ ಅವ್ರು ಕೆಲ ಈ ತರ ನಡೆದಿರೋ ಪರಿಸ್ಥಿತಿ. ಅದಕ್ಕೆ ದಯವಿಟ್ಟು ನಾವೆಲ್ಲರೂ ಮಧ್ಯೆ ಕೂಡಿ ಭಾಳ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಅವಕಾಶ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ ಎಮ್ ಎಲ್ ಎಗಳಿಗೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ ಮಿನಿಸ್ಟರ್ಗಳಿಗೆ ಭೇಟಿಯಾಗಿ ಅವರಿಗೆ ನಾವು ಒಪ್ಪಿಸಿ ಮನಸ್ಸಾಗ್ಬೋದು ನೀವು ನಮ್ಮ ಜೊತೆ ಬನ್ನಿ, ನಮ್ಮೊಂದು ಅವಕಾಶ ಕೊಡಿ, ನೀವು ಯಾಕೆ ಕೊಡೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಭೇಟಿಯಾಗಿ ಕೇಳೋದು ಮಾತ್ರ ಅದು ಸಿಕ್ತದೆ. ಹೊರತಾಗಿ ಅವರು ಮತ್ತದೇ ಹಳೆ ಮಂದಿಗೆ ನಾವು ಇಬ್ಬರಿ ಮಾತಾಡ್ತಿದ್ದೇನೆ ಅದೇ ಹೇಳೋದು ಹಳೆ ಮಂದಿ ಇಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ ಇವ್ರಿಗೆ ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳೋದು ಕೇಳಿದೆ ಇವ್ರಿಗೆ ಹೇಳೋದು ಕೇಳಿದೆ ಅಂತ ನೀವು ಅವ್ರಿಗೆ ಇವ್ರಿಗೆ ಹೇಳಿದ್ರೆ ನಮಗೆ ಅವಾಗ ಹೇಳೋದು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ನಮಗಂದ್ರೆ ಈ ಸಮಾಜವಾಗಿ ನಾನು ಇಷ್ಟು ಮಾತಾಡಿದ್ದೀನಿ. ಅದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಹೋಗಿ ಹೇಳಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ಕೆಲಸ ಆಗ್ತದೆ. ನಾವು ಮತ್ತೆ ಇವತ್ತು ಆರಂಭಿಸುವರು ಇವತ್ತು ಮುಗಿಸಿ ಮಾತು ಹೊರ ಹೋಗಿ ಇಲ್ಲದೆ ಶಾದಿ ಆಯ ಮೇಲೆ ಹೋಗಿ ಇವತ್ತು 20 ಮಂದಿ ಮಾತಾಡಿದೆ ನನ್ನ ಇವತ್ತೆಲ್ಲರೂ ಕೇಳಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಶಾದಿನೇ ಓ ಶಾದಿನೇ ಏ ಶಾದಿನೇ ಕೇಳ್ತಾರೆ. ಆಗಲಿ ನಾವು ಹಿಂದಿಗರು ಬಂದ್ಕೊಳ್ಳಿ ಹೇಳಿದ್ರು ಇವತ್ತು ಮತ್ತೊಂದು ಸಭೆ ಆರು ಜನ ಕೊಡಬೇಕಾಗಿತ್ತು. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಇನ್ನೂ ಸಂಖ್ಯೆ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಅಧಿಕಾರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಎಷ್ಟು ದಿವಸ ಇರ್ತದೆ ನಾವು ಯಾವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಅದು ಇರುವವರೆಗೆ ನಾವು ಮಹತ್ವ ಮಾಡ್ಕೊತ ಹೋಗ್ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸರ್ ಫಾತಿಮಾ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಸ್ಕೂಲ್ ಅವರ್ ಫೇತ್ ಟು ಕ್ರಿಯೇಟ್ ನೇಷನ್. ಕಹತೆ ಹೇ ಸ್ಕೂಲ್ಸ್ ಆರ್ ದ ಸೆಂಟರ್ಸ್ ಆಫ್ ಮಾಡಿಫಿಕೇಶನ್ ಆಫ್ ಬಿಹೇವಿಯರ್ ಟು ಕ್ರಿಯೇಟ್ ನೇಷನ್ ಟು ಅಚೀವ್ ದ ಡ್ರೀಮ್ಸ್ ಆಫ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್. ಫಾತಿಮಾ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಸ್ಕೂಲ್ ಜಹಾ ಆಪ್ಕೆ ಬಚ್ಚೋ ಕೆ ಖ್ವಾಬೋ ಕಿ ಉಡಾನ್ ಕೋ ಪಂಖ ಮಿಲೇಂಗೆ. ಯಹಾಂ ಕೆ ವೆಲ್ ಟ್ರೇನ್ಡ್ ಫ್ಯೂಚರ್ ವಿಜನ್ ಔರ್ ಕ್ವಾಲಿಫೈಡ್ ಟೀಚರ್ ಬಚ್ಚೋ ಕೋ ಕರಿಕುಲರ್ ಕೆ ಸಾಥ್ ಸಾಥ್ ಕೋ ಕರಿಕುಲರ್ ಆಕ್ಟಿವಿಟೀಸ್ ಜೈಸೆ ಸ್ಕಿಲ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್, ಎಕ್ಸ್ಕರ್ಷನ್, ಎಕ್ಸಿಬಿಷನ್, ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್, ಕಾಂಪಿಟೇಟಿವ್ ಎಕ್ಸಾಮ್ಸ್, ಸೆಲ್ಫ್ ಲರ್ನಿಂಗ್ ಕೆ ಜರಿಯೆ ಫ್ಯೂಚರ್ ಪ್ರೊಜೆಕ್ಟೆಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಜಾಬ್ ಓರಿಯೆಂಟೆಡ್ ಗೋಲ್ಸ್ ಕೋ ಅಚೀವ್ ಕರ್ನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಖೂಬ್ ಮೆಹನತ್ ಕರ್ ರಹೇ ಹೈ. ಯಹಾಂ ಟ್ರೆಡಿಷನಲ್ ಎಜುಕೇಶನ್ ಕೆ ಸಾಥ್ ಸಾಥ್ ನ್ಯೂ ಎಜುಕೇಶನ್ ಪಾಲಿಸಿ ಅಡಾಪ್ಟ್ ಕರ್ಕೆ ಬಚ್ಚೋ ಕೋ ಸಕ್ಸೆಸ್ ಔರ್ ವಿಜನರಿ ಏಮ್ಸ್ ಕೆ ಜರಿಯೆ ಫ್ಯೂಚರ್ ಕೆ ಲಿಯೆ ತಯಾರ್ ಕಿಯಾ ಜಾಯೆಗಾ. ರೋಷನ್ ದರ್ವಾಜಾ ರೋಡ್ ವಿಜಯಪುರ ಯಾ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಕರೆ 9148904786. आजाद पटेल साहब ने भी अच्छी बात की कि भाई आप लोग बाकी माताओं ने लड़ने से भी इस तरह से एक आपको आगे बढ़ाया, क्योंकि बीजापुर में बैठ करके कितना भी डिसीजन करो होना तो डिसीजन बेंगलोर नहीं है. तो हम लोग बेंगलुरु पहुँचना दिल्ली पहुँचने का किस तरह से लायाबल बनाए तंत्रगारी के जिसे कहते हैं वो काफी हो जाए.
नसीमुल्लाह साहब भी ये बात कर रहे थे कि किस तरह से मुसलमानों का कॉन्ट्रीब्यूशन है, बहुत से ज़्यादा कॉन्ट्रीब्यूशन है, उसका हम हकदार है। एस एफ कटी विनियर साहब, हम इंडिकर साहब बोलते एस एफ एल साहब का एक इम्पोर्टेंट बात है कि हमें बेंगलुरु दिल्ली के लीडरों से भी ज़्यादा हमारे लीडरों को खुशहाल करना, उनको अवगत करना है कि भाई ऐसा एक हमारा डिमांड है और हम इसके हकदार हैं। ये हमारे कोई वीक नहीं है या तो हमारे कोई मेहरबानी के दौरान नहीं है, ये हमारा हक है, हक को हम लेना है और हक को अक्सर मांगने से नहीं छीनने से लेना, ये बात हम क्या करना। तो हक को हम मांगने से ज़्यादा छीनने के लिए तैयारी करना, नाटीकर साहब भी बड़े जोर जोर शेख मलाल साहब करते हैं, तो बात कुल मिल के यही है कि हम लोग बहुत ज़्यादा डिजर्विंग हैं। ये हमारा बहुत दिनों से, क्योंकि एमएलसी का पहले कौन से जमाने में एक तो नाम बोल रहे थे, एक तो ये कुछ थे होगा अकबर शेख का हमें सुने थे, उसी पहले जनरल का सब का मुझे खुद नहीं मालूम, तो बहुत दिन हुआ। तो ये इम्पोर्टेंट बात जो मैं शुरुआत करना चाहता हूँ कि नाटेकर साहब बोल रहे थे पहली बार यहाँ माइनॉरिटी, ये तो नाटेकर साहब को शायद मान लें कि हम लोग डिस्ट्रिक्ट कांग्रेस कमेटी के वास्तव कमेटी के प्रेसिडेंट के वास्तव तकरीबन 100 लोग एक महीना तक यहीं पे मीटिंग होते थे, और बीजापुर का खान साहब है, एस एफ एल मीनार है, इंडिकर साहब है, काफी लोग आजाद पटेल थे, ऐसे कोई भी नहीं है ऐसा नहीं, इतना पूरे डिस्ट्रिक्ट के लीडर के घर घर को जाओ फोन कर दो, अभी हमें यहाँ बात कर रहे हैं, एस एफ एल फोन करे फैक्ट्री में पहुंचे थे, बेंगलोर में परमेश्वर साहब के साथ मीटिंग है, वो तो अध्यक्ष थे, सिद्धराम चीफ मिनिस्टर उनको बेलगाम में रुका, ऐसे पहले लिफ्ट में रुकी रुका तो मैं समझो ना बात करे, हमारी मांग कभी करते हैं, ऐसा नहीं कि ये कभी आवाज नहीं। और रही बात एमएलसी की, हमारे स्पेशल पॉइंट पर एमएलसी की बात याद है, हमें परसों जो हमारे नोनी साहब अपना चार्ज लेते हो चार्ज लेते हो हमारी एक मीटिंग बुलाए थे हमारे शब्बीर साहब याद है, वो मीटिंग में भी हमें सब लोग कितने जने सब जने ये कह रहे थे कि मुसलमान बिजापुर मुसलमान एमएलसी की सीक्रेट, ऐसा हमें बालगोर साहब के कान को रखनी है, हमें साहब के कान रखे, ये सब के साथ काम करते हैं, लेकिन जब वो सब लोग का बोलते जब तवा गर्म होता तभी जरा ये करें तो अच्छा लगता, तो हमारा ये हक है, इंशाल्लाह हम सब लोग मिल करेंगे, इसे भी मिलना चाहिए, हर एक का हक है, मैं इतने दिन तक मैं बोलता हूँ कहने से भी हम अपने अपनी कोशिश करे थे। हाईकमांड है हमारे बीजापुर से सीनियर लीडर्स हैं, बेंगलुरु के सीनियर लीडर दिल्ली वाले मिलकर जो डिसीजन लेते, लेकिन कहीं भी हमने रास्ता नहीं बैठ गए जैसा जो तुम्हें बोल रहे थे दिल में जैसे हाथ चल रहे थे, ऐसा कुछ भी ना करके जो भी बाकी चीजें ये देना देना है कैसा लेकर ये बैठ को इनिशिएटिव लिया मीटिंग की कर दो, ये चीज हमें उनको बोल दो किस तरह से करना चाहिए, क्या कॉन्ट्रीब्यूशन से कौन कौन करना चाहिए, सिर्फ पूरा दिलो जान से कोशिश करें, चाहे कोई भी हो अपना उद्दी पूछे हो चाहे कोई भी हो, हमारा एक आदमी एक एमएलसी हमारा बीजापुर सिटी में बैठा है या डिस्ट्रिक्ट में बैठा है, तो हमारे कई दिन खुले तो प्रॉब्लम्स करते हमारे लोग आते हैं छोटे मोटे छोटे, हमारे हक के लिए मांगना और हर हक के लिए लड़ने के वास्तव हम तक बुरा ही है, क्योंकि हमारा जो कॉन्ट्रीब्यूशन है हर एक का एक्नॉलेज करता है, आज सोनिया गांधी राहुल गांधी हमने छोड़ दो पॉलिटिक्स से इलेक्शन करने का सोच भी नहीं करता, आज मुसलमानों का ये जो ये है सफर उतना इम्पोर्टेंट होता है, हमारा ये फिक्स डिपॉजिट पर कुछ गिनती होना परसेंट सही है, पर इधर उधर तो क्या हो रहा है, हमको जब नजदीक किया जाता है तो हिंदू वोट नहीं आते, ठीक है हमें वो बर्दाश्त करें साइड में रखें इलेक्शन के लिए, आपको फैक्ट क्या है, आपको आने वाले जून 13-3 को जो है नॉमिनेशन है एमएलसी हो रहा है 11 है, उसमें क्लियरली 8 चुनका था मेजोरिटी वाइज 8 चुनका पूरी जोश में जो है हर लीडर्स को मिले सब कह रहे प्रॉमिस करे लेटर दिए, फर्स्ट लेटर दिए सर राजौर को साहब, ताजुब की बात यह है कि राजौर को प्रेसिडेंट बने, उसमें क्या ऐसा हुआ We'll be right back.
ಯಾವುದೇ ಹೊಸ ಸುದ್ದಿಯನ್ನ ನೋಡಲು ನಮ್ಮ ಎಸ್ ನ್ಯೂಸ್ ಕರ್ನಾಟಕ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ನ ನೋಡ್ತಾ ಇರಿ. ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಚಾನೆಲ್ ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಬಾಜು ಇರುವ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಅನ್ನ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ, ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಚಾನೆಲ್ ನ ಲೈಕ್ ಮಾಡಿ, ಶೇರ್ ಮಾಡಿ. ನಮ್ಮ ನಡೆ ಸತ್ಯದ ಕಡೆ.